निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची आगावा. बांदा दशकृषीतलं एक छोटंसं आणि सुंदर गाव म्हणजे निगुडे. आणि याच निगुडे तेलीवाडी येथील देवता म्हणजे श्रीदेव विसोटी. नमस्कार, मी भगवान शेलटे. जाऊ देवाजीच्या गावा या विशेष भागात तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. कोकणातल्या प्रत्येक गावात अशी वेगवेगळी देवस्थानं आहेत आणि प्रत्येक देवस्थानाचं असं वेगळं वैशिष्ट्य आहे. तर आज आम्ही या विशेष भागात जाणार आहोत निगुडे गावात. निगुड्यातल्या श्रीदेव विसोटीचं दर्शन घेण्यासाठी आणि त्या देवाची महती सांगण्यासाठी. निगुडे गावात जाताना बराचसा भाग हिरव्यागार बहरलेल्या भातशेतीचा दिसून येतो. शहरापासून दूर आल्याची जाणीव होते. निगुडे गावातील श्रीदेवी माऊली, श्रीदेव गावठणकर, श्री उजे डोंगरकर अशा देवस्थानांपैकी श्रीदेव विसोटी हे एक प्रसिद्ध देवस्थान. फार प्राचीन असं हे देवस्थान आहे. इथं अनेक वर्षांपूर्वीचं भलं मोठं पिंपळाचं वृक्ष होतं. कालांतरानं ते पडून त्याच ठिकाणी दुसरं पिंपळ वृक्ष आलंय. श्रीदेव विसोटीची मूर्ती सुद्धा मन प्रसन्न करणारी आहे. या देवाच्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी अनेक ठिकाणांवरून भाविक येत असतात. सर्व दूर अशी या देवाची महती पोहोचली आहे. महाशिवरात्रीला इथं धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. हाकेला धावणाऱ्या रक्षणकर्ता देव असलेल्या या देवाचं दर्शन एकदा तरी घ्यावंच. निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची आगावा.